गुणधर्माचा, पदार्थाच्या रिॲक्शनचा आणि त्याच्या स्ट्रक्चरचा अभ्यास केला जातो, त्याला काय म्हणायचं? केमिस्ट्री असं म्हणायचं. आणि नेक्स्ट पॉइंट्स, द इम्पॉर्टन्स ऑफ केमिस्ट्री इन आवर लाईफ. मग आता या केमिस्ट्रीचं आपल्या लाईफमध्ये काय इम्पॉर्टन्स आहे? तर मी आता थोडक्यात सांगितलं, विदाउट केमिस्ट्री वी कांट इमॅजिन इन आवर लाईफ इन these days, because our life made to the well compatible, which is most important to study the chemistry. म्हणजे केमिस्ट्री शिवाय आपण आपली लाईफ किंवा आपलं जीवन हे इमॅजिनेशन करू शकत नाही. आता थोडक्यात एक उदाहरण सांगतो तुम्हाला. केमिस्ट्री जर आपण केमिस्ट्रीला जर वगळलो तर आपलं लाईफ हे काय? झिरो आहे. आता केमिस्ट्री म्हणजे कोण? आता फॉर एक्झाम्पल वॉटर. वॉटर इज द केमिकल विच इज कंबाईन्ड फ्रॉम द हायड्रोजन अँड ऑक्सिजन. आता वॉटर हा काय? एक केमिकलच आहे जे कशापासून तयार झालं? हायड्रोजन आणि ऑक्सिजन या दोघांच्या कॉम्बिनेशनपासून काय तयार झालं? वॉटर झाला. त्याच्यामध्ये कंपोनंट्स कोणते? H2O म्हणजे हायड्रोजन 2 आणि 1 ऑक्सिजन. मग याला जर तुम्ही मायनस केलं, म्हणजे आपण जर त्याला विदाऊट केमिकल्स म्हणजे विदाऊट वॉटर्स आपण जगू शकतो का? नाही. हे एक उदाहरण. म्हणजे आपल्या लाईफमध्ये केमिस्ट्री इज अ मोस्ट इसेन्शियल पार्ट ऑफ इन आवर लाईफ. इम्पॉर्टंट. दुसरं एक्झाम्पल, सकाळी उठल्यापासून ते आपण संध्याकाळी झोपेपर्यंत आपल्यासोबत केमिस्ट्री असते. फॉर एक्झाम्पल आपण ब्रश करतो. ब्रश म्हणजेच काय? प्लॅस्टिक आहे, फायबर्सपासून तयार झालेलं आहे. प्लॅस्टिक म्हणजेच काय? केमिस्ट्रीपासूनच जनरेट केलेलं मटेरियल्स आहे. त्यानंतर आपण त्या ब्रशवर काय घेतो? कोलगेट्स घेतो. कोलगेटमध्ये काय? क्लोरीन आहे, म्हणजे केमिस्ट्रीच्याच मदतीनं त्याला जनरेट केलेलं आहे. म्हणजे हे सुद्धा काय झालं? केमिस्ट्रीचाच पार्ट. असे आपल्याला नंबर ऑफ एक्झाम्पल सांगता येतील. प्लॅस्टिक असेल, पॉलिमर असेल, आपण जे कपडे वापरतो, टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्येच केमिकलचा वापर करूनच ते बनवलेले असतात. आपल्या शेतामध्ये जे आपण रासायनिक खतं वापरतो ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये, त्याच्यामध्ये सुद्धा केमिस्ट्रीचाच वापर केला जातो. म्हणजेच याचा अर्थ, इन chemistry means the chemistry has a large scope and the importance in our life and the importance in the various field. म्हणजेच काय? केमिस्ट्रीचं आपल्या जीवनामध्ये एकदम असं लार्ज स्कोप आहे. केमिस्ट्रीला व्हेरियस फील्ड, अनेक वेगवेगळ्या फील्डमध्ये स्कोप आहे आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या फील्डमध्ये त्याचं महत्त्व सुद्धा आहे. मग आपण we see the one by one importance of the chemistry. The first importance in our life, or the first importance in various field of chemistry is the industries field, or in the metal industries field. म्हणजे मेटल इंडस्ट्रीमध्ये याचं काय इम्पॉर्टन्स आहे ते बघू आपण. The processes on based on a chemical technology, the number of metals like that the iron, number of metals like the iron, aluminium, zirconium, zinc, etc. The number of metals are extracted, synthesis and analysis, or number of alloys means brass, म्हणजे ज्याला आपण संमिश्र म्हणतो, brass, and the most precious metals like the gold and the silver, platinum, etc. gold, silver, etc. all these metals, precious metals, or the alloys means संमिश्र, दोन धातूमध्ये एकत्र येऊन जे तयार प्रोडक्ट्स होतं त्याला आपण alloys असं म्हणतो. अशा अनेक एक्स्ट्रॅक्ट म्हणजे काय? उत्खनन करून काढणे किंवा मिळवणे. The number of metals, precious metals and the alloys are extracted म्हणजे उत्खनन करून मिळवणे, किंवा सिंथेसिस म्हणजे तयार करणे इंडस्ट्रीमध्ये, सिंथेसिस, अँड ॲनालिसिस म्हणजे वेगळं करणे. म्हणजे अनेक जमिनीमध्ये एकाच ह्याच्यामध्ये उत्खनन केल्यानंतर अनेक मेटल एकत्र मिक्स होऊन आपल्याला मिळतात. त्याचं काय केलं जातं? ॲनालिसिस केलं जातं, म्हणजे त्याला वेगळं केलं जातं. अशा
वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही मिळवलं जातं ते कोणाच्या मदतीनं, द नंबर ऑफ मेटल्स लाईक द फेरस मीन्स आयर्न्स, ॲल्युमिनियम, झिर्कोनियम, झिंक, प्रिसियस मेटल्स. प्रिसियस म्हणजे अति महत्त्वाचे किंवा महागडे, फॉर एक्झाम्पल गोल्ड, सिल्वर, प्लॅटिनम, अँड द alloys like the brass, steel, etc. These are the extracted, synthesis and the analysis by using the chemical technology. Processes based on the chemical technology, number of metals are extracted, synthesis and the analysis is by using the chemical technology. समजलं मग? म्हणजे मेटल इंडस्ट्रीमध्ये केमिकल टेक्नॉलॉजीचा वापर करून हे सगळे मेटल्स आपल्याला काय करता येतात, एक्स्ट्रॅक्ट करता येतात किंवा ॲनालिसिस करता येतात किंवा तयार करता येतात. हे कोणाच्या मदतीनं? बाय युझिंग द केमिकल टेक्नॉलॉजी. हे झालं इंडस्ट्रीमध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट फार्मास्युटिकल इंडस्ट्री. Pharmaceutical industry, or you know that all these drugs which is used for the number of disease are synthesized or formulated in the chemical laboratories or the pharmaceutical industries. म्हणजे आपल्या जीवनासाठी आवश्यक असणारे किंवा आजार दुरुस्त करण्यासाठी आवश्यक असणारे सगळे ड्रग्स, all drugs are formulated or synthesis in the chemical laboratory or in the pharmaceutical laboratory. म्हणजे सर्व काही औषधं आहेत ज्याचा उपयोग, all these drugs which is used for the treatments of the number of disease, म्हणजे अनेक डिसीजवर ज्याचा आजारावर औषध म्हणून उपयोग केला जातो, अशा सगळ्या ड्रग्स ह्या केमिकल लॅबोरेटरीमध्ये किंवा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये आपणाला तयार करता येतात. आता फॉर एक्झाम्पल Taxol and cisplatin, these drugs are prepared or synthesized in the pharmaceutical industry which is used in the treatment for the suffering of the cancer patient. जर एखाद्या पेशंटला जर कॅन्सर झालेला असेल तर तिथं आपण टॅक्झॉल किंवा सिस्प्लॅटिन नावाचं ड्रग्स हे वापरलं जातं. मग हे ड्रग्स कुठं तयार केलं जातं? केमिकल लॅबोरेटरीमध्ये किंवा फार्मास्युटिकल इंडस्ट्रीमध्ये. दुसरं एक्झाम्पल ॲझिडोथायमिडिन ड्रग्स. ॲझिडोथायमिडिन ड्रग्स विच आर युज्ड फॉर द ट्रीटमेंट्स ऑफ द एड्स पेशंट. एड्स पेशंटवर हा ॲझिडोथायमिडिन नावाचा ड्रग्स वापरला जातो. हा कशासाठी? फॉर द सफरिंग ऑफ द गिव्ह द रिलीफ ऑफ द एड्स पेशंट. म्हणजे ॲझिडोथायमिडिन ड्रग्ज वापरल्यामुळं त्या एड्स पेशंटला काही प्रमाणात आराम मिळतो. ॲझिडोथायमिडिन ड्रग्स आर प्रिपेअर्ड इन द pharmaceutical industries or the chemical laboratory which is used to give the relief of the AIDS patient. Another example, insulin syrup or insulin drugs are used for the treatments of the diabetes patient. म्हणजे अशा अनेक आजारावर जितक्या काही मार्केट्समध्ये आपल्याला औषधं मिळतात ती सर्व औषधं हे कुठं तयार केली जातात? which is prepared in the pharmaceutical industries or prepared in synthesis in the chemical laboratory. हे झाले दुसरं इम्पॉर्टन्स. तर तिसरं इम्पॉर्टन्स in the mechanical fields. The chemistry is most essential in the fuel industries or in the mechanical industries. Third importance, the fossil fuels like coal, कोळसा, दगडी कोळसा, coal, petrol, natural gas, all these fossil fuels. फॉसिल म्हणजे काय? कुजलेल्या अवशेष पासून तयार झालेलं इंधन. हे सगळे काय? जमिनीमध्ये तयार झालेले म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम पासून तयार झालेले इंधन आहे.
all these fossil fuels like the coal, दगडी कोळसा, petrol, natural gas, methane, ethane, etc. which are the combustible, हे सगळे काय तर ज्वलनशील आहेत. कंबस्टिबल म्हणजे ज्वलनशील. which are the combustible fuels which is used for the generating the energy. हे कशासाठी वापर केला जातो? याच्यापासून काय तयार होते? एनर्जी तयार होते. which are the combustible and to generate the energy which is used to drive. याचा वापर कशासाठी? which is used to drive the train, buses, trucks, aeroplanes, etc. and also which is used to generate the electricity. म्हणजे या इंधनचा वापर कशासाठी केला जातो? तर ट्रेन चालवण्यासाठी, बस चालवण्यासाठी किंवा एरोप्लेन चालवण्यासाठी याचा वापर आपण इंधन म्हणून करतो. आणि त्याचबरोबर अँड ऑल्सो दीज फॉसिल फ्युएल्स आर ऑल्सो युज्ड फॉर द जनरेशन ऑफ द इलेक्ट्रिसिटी. आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिसिटी तयार करण्यासाठी सुद्धा आपल्याला या फॉसिल फ्युएल्सचा वापर केला जातो. आता मग कोल म्हणजे काय? पेट्रोल किंवा नॅचरल गॅस, CH4, मिथेन वायू म्हणजे काय? हे सगळं केमिस्ट्रीचा पार्ट आहे. हे झालं इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर इन द ॲग्रिकल्चर डिपार्टमेंट्स the number of fertilizers and the modified seeds are synthesized or prepared in the agriculture industry. ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये अशा अनेक रासायनिक खतं, फॉर एक्झाम्पल युरिया, DAP असेल किंवा कुठलंही रासायनिक खत घ्या, ते कुठं तयार केलं जातं? ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये बाय युझिंग द केमिकल मेथड्स और बाय युझिंग द केमिकल फॉर्म्युला. अनेक असे नवीन नवीन व्हरायटीचे आपल्याला मार्केटमध्ये सीड्स पाहायला मिळतात, बी बियाणं. तर ती सगळी काय तर आपल्या केमिस्ट्री फील्डमध्ये किंवा केमिस्ट्रीच्या फॉर्म्युल्याच्या मदतीनं ते इंडस्ट्रीमध्ये तयार केली जातात. हे त्याचं एक दुसरं इम्पॉर्टन्स आहे. त्याच्यानंतर फोटोसिंथेसिस प्रोसेस. फोटोसिंथेसिस. Now question arises that what is mean the photosynthesis? Photosynthesis process means photosynthesis process in which tree and plants through makes a food. A process in which the tree or the plants makes the foods through the chlorophyll pigments in presence of the sunlight. Through the chlorophyll pigments to form the glucose. त्यालाच आपण फ्रूट असं म्हणतो. म्हणजे जे झाड किंवा वनस्पती ज्या काही अन्न तयार करतात ते कशाच्या मदतीनं? फोटोसिंथेसिस प्रोसेसच्या मदतीनं. आणि ही जी फोटोसिंथेसिस प्रोसेस आहे त्या फोटोसिंथेसिस प्रोसेसमुळे काय तयार होतं? ग्लुकोज तयार होतो, म्हणजे ते किंवा फ्रुक्टोज तयार होतो, म्हणजे त्या वनस्पतीचं अन्न तयार होतं, ज्याच्यामध्ये काय आहे तर आपली केमिस्ट्री आहे. म्हणजे जर केमिस्ट्री जर नसली असती तर वनस्पतीच नसल्या असत्या. मग वनस्पती नसल्या असत्या तर आपलं ह्युमन लाईफ सुद्धा नसलं असतं. म्हणजेच काय? इन द फोटोसिंथेसिस प्रोसेस. फोटोसिंथेसिस प्रोसेस म्हणजे काय? ए प्रोसेस इन विच द प्लांट्स ऑर ट्रीज मेक्स द फूड्स थ्रू द chlorophyll pigment in presence of the sunlight, which is most important part of the chemistry. And last, in a microprocessor process, which is used in the computer, for example the silicon chips, which is formulated and developed by the chemical technology methods. म्हणजे कॉम्प्युटरमध्ये जे काही सिलिकॉनची चिप्स बनवली जाते मायक्रोप्रोसेसर्ससाठी, कॉम्प्युटरमध्ये जे सिलिकॉन चिप्स वापरली जाते त्याला फॉर्म्युलेट्स किंवा डेव्हलप करण्याचं काम कोण करतं? तर आपली केमिस्ट्री करते. हे झाले त्याचे काही 4-5 इम्पॉर्टंट. समजलं मग केमिस्ट्री म्हणजे काय? केमिस्ट्री इज द ब्रँच ऑफ सायन्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ द composition of matter. It deals with the study of the structure of matter. It deals with the study of the properties of matter. म्हणजे त्याच्या कंपोजिशनचा, एखाद्या पदार्थाच्या रचनेचा, गुणधर्माचा किंवा त्याच्या स्ट्रक्चरचा आणि त्याच्यामध्ये घडून येणाऱ्या रिॲक्शनचा ज्या फॅकल्टीमध्ये अभ्यास केला जातो त्याला केमिस्ट्री असं म्हणायचं. आणि त्याच्यानंतर त्याची इम्पॉर्टन्स
तर केमिस्ट्रीचं हे असं लार्ज स्कोपमध्ये आपल्या लाईफमध्ये त्याचं इम्पॉर्टन्स आहे. म्हणजे केमिस्ट्री इज द मोस्ट इसेन्शियल पार्ट इन आवर लाईफ. आपल्या लाईफचा तो एक अति महत्त्वाचा पार्ट आहे. मग त्याचे काय काय इम्पॉर्टन्स आहे ते आपण 4-5 बघितलेले. पहिले इम्पॉर्टन्स होते इंडस्ट्रीयल मेथड्सचं, म्हणजे जेवढी काही मेटल्स वगैरे आपण मिळवतो, मग त्याच्यामध्ये प्रिसियस मेटल्स म्हणजे महागडे मेटल्स असतील, गोल्ड वगैरे. त्यानंतर काही आयर्न हे उत्खननाद्वारे जे मिळवलं जातं ते मिळवण्यासाठी काय केलं जातं, केमिकल टेक्नॉलॉजीचा वापर केला जातो. त्याच्यानंतर अनेक केमिकल फॉर्म्युल्याचा वापर करून नवीन नवीन ड्रग्स सिंथेसाइज केले जातात जे डिसीजसाठी वापरलं जातं. आता तुम्हाला सगळ्याला माहीतच आहे, कोविड-19चा व्हायरस आलेला आहे. आता हा कोविड-19 व्हायरस हा बायोलॉजिकल डिपार्टमेंटकडून आलेला आहे, जनरेट झालेला आहे. पण त्याच्यावर औषध, त्याच्यावर लस शोधण्याचं काम कोणाचं आहे, तर केमिस्ट्रीचं आहे. म्हणजे आता सगळ्या लॅबमध्ये त्या कोविड-19वर लस शोधण्याचं काम सुरू आहे. म्हणजे एखादा प्रॉब्लेम जर क्रिएट झाला तर त्याला सॉल्व्ह कोण करतं, तर आपली केमिस्ट्री करते. हे त्याचं इम्पॉर्टन्स आहे ड्रग्सच्या बाबतीत. त्याच्यानंतर ॲग्रिकल्चरमध्ये सुद्धा अनेक आपलं शेतीचं उत्पन्न वाढवण्यासाठी अनेक बियाणं किंवा रासायनिक खते नवीन बाजारात आणली जातात. ते कोणाच्या मदतीनं, बाय युझिंग द केमिकल टेक्नॉलॉजी. आणि त्याच्यानंतर फॉसिल इंधन म्हणून सुद्धा आज जेवढ्या काही वाहन वगैरे चालवली जातात ते कशाच्या आधारावर, केमिकलवरच. पेट्रोल, डिझेल, केरोसिन, कोल, नॅचरल गॅस हे जर नसले असते तर सगळी वाहनं ठप्प झाली असती. म्हणजे मेकॅनिकल फील्डमध्ये सुद्धा आपल्या केमिस्ट्रीचं इम्पॉर्टन्स आहे. त्याच्यानंतर कॉम्प्युटरमध्ये जे मायक्रो प्रोसेसरसाठी जे आपण सिलिकॉन चिप्स वापरतो त्याला फॉर्म्युलेटेड आणि डेव्हलप करण्याचं काम सुद्धा कोण करतं, तर केमिस्ट्री करते. किंवा त्याच्यानंतर सर्वात अतिमहत्त्वाचा पार्ट्स म्हणजे कोणता, जे वनस्पती जे आपलं अन्न तयार करतात तर त्याची फोटोसिंथेसिस प्रोसेस घडून आणण्याचं काम सुद्धा कोण करतं, तर आपली ही केमिस्ट्री करते. समजलं? मग मी याच्या नोट्स तुम्हाला लगेच तुम्हाला पाठवून जाईल. दररोजचा झालेला पार्ट्स आणि दररोजच्या नोट्स पाहून तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये लिहून काढायचे आहेत आणि तेवढंच स्टडी करायचं आहे, तेवढंच पाठ करायचं आहे. त्याच्यामध्ये जर कोणाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला पर्सनली फोन करून विचारू शकता. सो टुडेज दिस लेक्चर स्टॉप हिअर. थँक्यू.